आम्ही सध्या असा इफ्फी हांगासर आणि इफ्फी हांगासर एक मराठी मूवी जे घरात गणपती ह्या मूवीचे डायरेक्टर आमच्या वांगडा आसा सर नवज्योत मंदिवाडीकर सर तुमचं स्वागत आहे गोव्याला कसं वाटतंय गोव्याला येऊन? खूप भारी वाटतंय ॲटलिस्ट ह्या निमित्ताने तरी आम्हाला गोव्याला यायला मिळालं. सो पहिल्यांदाच मी इफीसाठी गोव्यात पहिल्यांदा आलो आहे आणि फिल्म 2 कॅटेगरीजमध्ये इंडियन पॅनोरमामध्ये आहे आणि बेस्ट डेब्यू डिरेक्टरच्या ह्याच्यासाठी पण नॉमिनेशन मिळालं आहे. त्यामुळे आय एम एक्स्ट्रीमली हॅपी. तुमचं एकतर पहिली अभिनंदन की बेस्ट डिरेक्टर ॲट इफ्फी तुम्हाला नॉमिनेट केलेलं आहे. दुसरी गोष्ट मला सांगा ही स्टोरी तुमच्या डोक्यात कशी आली? कोकण किंवा गोवेकरांच्या जास्त लागून अशी स्टोरी आहे कारण गणपतीच्या आम्ही बघतो की न्यूक्लिअर हल्लीच्या काळात फॅमिली आहे पण थोडे गणपती असे आहेत जे गोव्यामध्ये अजूनही जॉईंट फॅमिलीची जी प्रथा आहे ती अजूनही चालू ठेवतात. ही स्टोरी कशी डोक्यात आली तुमच्या? मी मूळचा कोल्हापूरचा आहे आणि आमच्याकडे गेले 75 वर्ष घरी गणपती येतो आहे. त्यामुळे ही अनुभवातनं घडलेली गोष्ट आहे असं वाटतं. जे मी एक्सपिरियन्स केलं लहानपणापासून की लहानपणापासून मला आठवतं आहे की गणपती आला की मी आजोबांच्या बाजूला असायचो. म्हणजे कुठेतरी मी केतनचा रोल प्ले केलेला आहे. आणि आत्तापर्यंत काय झालं आहे की एकही फिल्म गणपती फेस्टिवलवरती नाही आलेली आहे. भरपूर आपल्याकडे गणपतीची गाणी आलेली आहेत पण गणपतीचा जो आपला उत्सव आहे तो साजरा कसा होतो आणि त्याच्यातली जी मजा मस्ती आहे ती लोकांपर्यंत आणण्याचा हा एक प्रयत्न आहे. आणि दुसरा प्रश्न काय होता मी विसरलो. सर ही स्टोरी कशी डोक्यात आली तुमची? हां, सो ते एक्झॅक्टली आय हॅव एक्सपिरियन्स दिस इन माय लाईफ. मी स्वतःचा गणपती बघितला आहे लहानपणापासून. 75 वर्ष आमच्याकडे परंपरा चालू आहे. ती परंपरा कुठेतरी आता मी पुढे घेऊन जातो आहे तर मग तीच गोष्ट सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओके. ज्या वेळेला आपण ट्रेलरमध्ये बघितलं की ती मुलगी किंवा ती फिमेल कॅरेक्टर आहे ती जरा विचारते की गौरी कोण. सो अशा प्रकारचे डायलॉग जेव्हा आपण गणपतीच्यावरती किंवा याच्यावरती करतो त्यावेळेला थोडं केअरफुल लावावं लागतं. सो त्याप्रमाणे तुम्ही काही प्रयोजन वगैरे केलेलं आहे का? एक तर म्हणजे ह्या पिक्चरमध्ये जी गणपती आपल्या प्रत्येक गावागावामध्ये गणपतीची प्रथा बसवण्याची वेगळी आहे. त्यामुळे मी जे माझ्या घरी होतं आहे जे मी बघितलं ती मी प्रथा फॉलो केलेली आहे. म्हणजे असं नाही आहे की उगाचच कुठली तरी आपण गोष्ट ऐकली आणि ती आम्ही फॉलो करतो. तर आम्ही भरपूर रिसर्च केला बिकॉज आय वॉन्टेड टू बी व्हेरी केअरफुल. कोणाचे सेंटिमेंट्स हर्ट करता नाही म्हणजे आणि मी स्वतः बाप्पाचा मोठा भक्त आहे तर त्याच्यामुळे ते आम्ही केअरफुल आहे. पण जे तुम्ही गौरीबद्दल फॉर एक्झाम्पल जे विचारलं आता ते कसं आहे पिक्चरमध्ये ते कॅरेक्टर एक नॉन महाराष्ट्रन आहे आणि आपण ना आजच्या जगामध्ये हे ग्राह्य धरतो की लोकांना सगळ्यांना सगळं कल्चर माहिती आहे पण असं नसतं. जेव्हा मी कुठल्या दुसऱ्या कल्चरमध्ये जाईन तर तिकडची जी प्रथा आहे जर ती मला माहिती नसेल तर त्याच्यातनं एक गंमत येऊ शकते. सो त्या लाईट नोटसाठी त्या कृतीच्या कॅरेक्टरला आम्ही तसं एक शेड दिलेला आहे. आपण पिक्चरमध्ये बघितलं की 3 पिढ्यांची स्टोरी आहे. सो खूप कॅरेक्टर्स त्यामध्ये आपल्याला बघायला मिळतात पण जस्टिस तुम्ही कसं केलं की प्रत्येक कॅरेक्टरला एक स्टोरीज आपापल्या त्या तेवढा स्पेस त्यात मावला गेला त्या मूवीमध्ये. तुम्ही पिक्चर बघितला आहे? अच्छा. सो पिक्चरमध्ये 14 कॅरेक्टर्स आहेत आणि जेव्हा आम्ही कॅरेक्टर्स लिहिले त्या माझा एक सिम्पल रूल असतो जेव्हा पण आपण कॅरेक्टर लिहितो तेव्हा फक्त मोठी फिल्म बनवायची आहे किंवा मोठी फॅमिली दाखवायची आहे म्हणून नाही आहेत. या फिल्ममध्ये प्रत्येक कॅरेक्टरला कॅरेक्टर ग्राफ आहे आणि ते 14 ग्राफ्स एकमेकांमध्ये गुंफले गेले. प्रत्येकाची एक वेगळी गोष्ट आहे जी पिक्चरला पुढे घेऊन जाते आणि मग हळूहळू ती प्रत्येकाची गोष्ट ट्विस्टून अनट्विस्ट कशी होते ह्याच्यातच ॲक्च्युली आमचं मोठं स्ट्रगल होता किंवा ह्याच्यातच आमचं मोठं मेहनत होती पण ह्याच्यातच आमचं मोठी अचिव्हमेंट पण आहे. कारण का आज जर तुम्ही बघितलं तर जेवढ्या लोकांनी पिक्चर बघितलं आहे तेव्हा एंडला ते असं बोलतात की आम्हाला एक घरात कुटुंब म्हणून लक्षात राहतं कुठलं एक पर्टिक्युलर कॅरेक्टर लक्षात राहत नाही आणि आय थिंक तेच माझ्यासाठी सर्वात सक्सेस आहे. तर आणि एक शेवटचा प्रश्न की अजिंक्य देव आणि अश्विनी भावे या दोघंही 25 वर्षानंतर तब्बल एकत्र आलं आहे. सो त्याविषयी कसा तुम्ही त्या कॅरेक्टर किंवा त्यांना एकत्र आणण्याचा कसा प्रयत्न केला? टू बी ऑनेस्ट मी इंडिव्हिज्युअल कास्टिंग केलं त्यांचं आणि जेव्हा त्या दोघांचं कास्टिंग झालं म्हणजे मला माहिती होतं की त्यांनी भरपूर वेळ काम नाही केलं की त्यांनी आधी त्यांचे बरेच पिक्चर एकत्र गाजलेले आहेत पण एक विचार करून की आपण ह्या दोघांना आणूया मग ते 25 वर्षांनी एकत्र काम करतील मग त्याची न्यूज येईल असा काहीच विचार नव्हता. सो जेव्हा मी कास्टिंग केलं तेव्हा आय थिंक कुठेतरी एक न्यूज आली होती त्याच्यातनं मला रिअलाईज झालं की हे आपल्याकडनं घडलं आहे
आणि आय थिंक गणपती बाप्पा मोरया, कारण का जे काही या पिक्चरमध्ये घडलं आहे किंवा जी पिक्चर या लेवलवरती आहे, म्हणजे आय थिंक मराठीमधले सगळे टॉप ए लिस्टर्स फिल्ममध्ये आहेत. तर ते एवढं मोठं कास्टिंग करणं, त्याच्यातच आम्हाला काहीतरी 8 ते 10 महिने गेले. आणि त्याच्या व्यतिरिक्त प्रत्येक जो कास्ट मेंबर आहे त्यांनी पिक्चरचं नरेशन ऐकल्यानंतरच हो बोललेत. त्यामुळे हळूहळू गोष्टी जुळत गेल्या आणि पिक्चर जी आहे ती आहे आता. सर तुम्ही आम्हाला वेळ दिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. पुढील तुमच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा सर. थँक्यू, धन्यवाद.